कोरोनाच्या कालावधीत बऱ्याच लोकांच्या नोकऱ्या गेल्या. एकाच प्रकारचा उत्पन्नाचा स्रोत असल्यामुळे या लोकांना खूप हालाकीच्या परिस्थितीला तोंड द्यावे लागले. नोकरी परत कधी मिळेल माहीत नाही. यातून आपण आज बोध घेणे गरजेचे आहे. एकाच मार्गाने उत्पन्न येत असेल तर उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार करा. वॉरन बफे म्हणतात, जर एकाच मार्गाने 100 रुपये येत असतील तर एक रुपया 100 मार्गाने येऊ द्या. त्यामुळे नोकरीबरोबर इतर जोडधंदे तयार करा. वेगवेगळ्या मार्गांनी उत्पन्न मिळवण्याकडे कल असू द्या. परिवर्तन हा संसाराचा नियम आहे हे लक्षात राहू द्या. अनेक प्रकारची कौशल्ये आत्मसात करा. कुठल्याही कामाला कमी लेखू नका. व्यवसायाभिमुख प्रशिक्षण घ्या. उत्कृष्ट प्लंबर, उत्कृष्ट वेल्डर, उत्कृष्ट कारपेंटर देखील दरमहा लाखो रुपये कमवतात. मित्रांनो, इथून पुढच्या काळात तुम्हाला येईल त्या परिस्थितीला तोंड देऊन आनंदाने राहता आले पाहिजे. पूर्वी मोबाईलवर मित्रमैत्रिणींची चालणारी चॅटिंग आता सर्वजण म्हणजे मुले व पतिराज असल्याने तुमच्या संसारात विघ्न आणू शकते. त्यामुळे सावधान. पूर्वी कोणी कोणाच्या मोबाईलला हात लावत नव्हते. आज मुले तुमचा मोबाईल ऑनलाईन क्लाससाठी वापरत आहेत. त्यामुळे गॅलरीतील अनावश्यक कचरा, नको ते व्हिडिओ सतत डिलीट करत जा. काळजी घ्या म्हणजे काळजी करावी लागणार नाही. मोबाईल, फेसबुक वापरताना जागरूक राहणे व डिजिटल मीडियाचे ज्ञान घेणे आवश्यक आहे. कोरोनाच्या काळात डिजिटल मीडिया नॉलेज असणाऱ्या व्यक्तींना घरात बसून ऑनलाईन सेशन घेऊन भरपूर उत्पन्न वाढवले. ज्यांना हे जमले नाही त्यांची मात्र आवक अचानक बंद झाली. म्हणून वेळेनुसार बदल करून नवीन तंत्रज्ञान शिकून घेणे गरजेचे आहे. महामारीच्या काळात रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे आवश्यक होते. म्हणून मित्रांनो, रोज व्यायाम करा. माणसे या महामारीच्या काळात ताणतणावात गेली आहेत. म्हणून मनावरचा ताण कमी करण्यासाठी माणसे जोडा. एकलकोंडीपणा सोडा. वेळेचे व्यवस्थापन करा. व्यायाम करा. तोंडात लाळ तयार करून ती लाळ गिळा. लाळेमध्ये ॲड्रेनालिन असते, त्यामुळे ताण कमी होण्यास मदत होते. म्युझिक, विशेषतः शास्त्रीय संगीत ऐका. योग व प्राणायाम करा. आपल्या रोजच्या जगण्यात मनात येणारे विचार एका फुलस्केप पेपरवर कसल्याही प्रकारचा विचार न करता भराभरा लिहा व ते परत न वाचता फुलस्केप पेपर फाडून टाका. त्यामुळे दबलेल्या भावनांना रिलीफ मिळतो. आठवड्यातून एकदा पायाचा गोटा बुडेल एवढ्या गरम पाण्यात मुठभर मीठ टाकून हलवा. त्या मिठाच्या पाण्यात 10 मिनिटे पाय ठेवून बसा. यामुळे शरीरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल. आपला आवडता छंद जोपासा. लहान मुलांबरोबर खेळा. पाळीव प्राण्यांशी खेळा. लोक काय म्हणतील याचा जास्त विचार करू नका. भावनांचे दमन करू नका. शरीराला मसाज द्या. टाळ्या वाजवा. सकारात्मक विचार करा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे रोज सकाळ संध्याकाळ शांतपणे 10 मिनिटे मांडी घालून बसा. येणाऱ्या जाणाऱ्या श्वासाचे तटस्थपणे निरीक्षण करा. डोळे बंद करून श्वासाला जाणत राहा. समजा नैराश्याचे प्रमाण जास्तच वाढले, आत्महत्येचे विचार वारंवार येऊ लागले तर मेंदूमध्ये काही रासायनिक घटनांची कमतरता झाल्याने जीवरासायनिक असंतुलता होत आहे हे लक्षात घेऊन ते घटक वाढवण्यासाठी त्वरित मानसोपचार तज्ज्ञांकडे सल्ला घ्या. मानसोपचार तज्ज्ञांकडे जाणे म्हणजे आपण वेडे आहोत असे मुळीच नाही. मित्रांनो, उन्नत जीवनाचा राजमार्ग यातच सामावलेला आहे.